नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुन्नाभाई MBBS चित्रपटातला सीन गोव्यात झाला आहे. या चित्रपटात डॉक्टर होण्यासाठी प्रत्यक्षात कोणीतरी भलताच परीक्षा देत असतो, हे आपण सगळ्यांनी पाहिले आहे. असाच काहीसा प्रकार गोव्यात घडला. मात्र फरक एवढाच की यावेळी परीक्षा डॉक्टरची नसून बँकेची नोकरी मिळवण्यासाठी होती. गोव्यातील बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी मिळवण्यासाठी चक्क कोकणी भाषा समजणाऱ्याला बसवून फसवणूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हा प्रयत्न अपयशी ठरला. फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. राज्य सरकारने पुन्हा कोविड संचारबंदीत 7 दिवसांनी वाढ केली असून केरळमधून येणाऱ्या कर्मचारी विद्यार्थ्यांना गोव्यात 5 दिवस विलगीकरण सक्तीचे केले आहे. या विद्यार्थ्यांची विलगीकरणाची व्यवस्था संस्था प्रमुखांनी कर्मचाऱ्यांच्या विलगीकरणाची व्यवस्था कार्यालयाने करावी असे आदेशात सांगितले आहे. त्यांना 5 दिवसानंतर RT-PCR चाचणीस सामोरे जावे लागणार आहे. या दोन्ही व्यतिरिक्त केरळमधून येणाऱ्या लोकांनी कोविड निगेटिव्ह सर्टिफिकेट आणणे सक्तीचे केले आहे. आल्त दाभोळी ते वालेस जंक्शनपर्यंत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17B वरील दुभाजक मधोमध तोडून रस्ता केला आहे. त्याबाबतची तक्रार केंद्रीय रस्ता वाहतूक मंत्रालय येथे केली होती. याची दखल घेण्यात आली असून संबंधिताविरुद्ध त्वरित कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. बिगर सरकारी संस्था गोवा फर्स्टचे निमंत्रक परशुराम सोनुर्लेकर यांनी अशी माहिती दिली आहे. विधानसभेच्या तोंडावरच सुप्रसिद्ध फुटबॉलपटू अल्विटो डिकुन्हा यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. अल्विटो डिकुन्हा यांनी ईस्ट बंगाल संघाकडून अनेक वर्ष फुटबॉल खेळला आहे, तर काही दिवस ते भारतीय फुटबॉल संघाचेही सदस्य होते. तर या होत्या गोव्यातील दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.